तर रामेश्वर आणि सातेरी असं लाईनीच आहे ते ऐकला. आणि ही सगळी आमची देवळं वगैरे. आणि आता तर संध्याकाळी एवढी जत्रा भरणार आहे ना की इथे समजा आताची जत्रा इथे असणारच, पण मंगळवारी परत सातेरीला जत्रा मोठी असणार. तिथे सगळी देवाची कामं विमं, तिकडे सगळे गावकर वगैरे लोक असतात. कोणता काय असला काय समजा तर त्यांची गारिणी बिरिणी घालून हे आणखी कुठे कुठे काय चवाटा कुठे काय असेल तिथे नारळ बेळ ठेवून तिथे काय ते झोपाळ्यात वगैरे काढून त्यांच्या सगळ्यांची जी काय कामं असतील ना ती पुरी करतात. आणि सगळ्या माणसांना त्याचा गुण येतो. तिला तिथे मस्तपैकी रात्री दुपारी संध्याकाळी भजन कीर्तन सगळं असते. आणि महाशिवरात्रीला तिथे अशी म्हणजे असं कुठेच बनत नाही असा वैशिष्ट्य तांदळाची पूजा बांधलेली असते आणि त्याचं सर्वजण दर्शन घेतात शिवरात्रीला. म्हणजे हे आमचं सगळं ग्रामदैवत आणि मेन दैवत मालवणचं ग्रामदेव आहे. सध्या शयनी एकादशीपासून आता ती 4 महिने देव विश्रांतीला गेल्यामुळे सध्या पालखी नसते सध्या. आणि सध्या फक्त दर्शन आणि एक सातेरीची जत्रा हे मुख्य. आणि दर मंगळवारी असते सातेरीची जत्रा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.